आणि आता पाहूयात 25 मिनिटा 50 बातम्या। मॉन्सूनचं लांबलेलं आगमन आणि पूर्वमोसमी पावसाची दडी यामुळे राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा चटका बसतोय। अजूनही विदर्भात उष्णतेची लाट आहे आणि त्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता आहे। शासन आपल्या दारीच्या धर्तीवर, राज्यात रेशन आपल्या दारी उपक्रम सुरू होणार आहे। शिंदे फडणवीस सरकारने हा मोठा निर्णय घेतलाय। फिरत्या शिधावाटप वाहनाच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना अन्नधान्य वितरित करण्यात येणार आहे, तर मुंबई ठाण्यात मोबाईल व्हॅन मार्फत शिधावाटप केले जाईल। अक्कलकोट शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कुरनूर धरणातील पाण्याने तळ गाठलाय, त्यामुळे अक्कलकोट शहरात पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाने वीज पुरवठा खंडित करण्याचे आदेश दिलेत। तसंच शेतीसाठी लागणारे पाणी बंद करून पिण्यासाठी पाणी वापरण्याचे नियोजन केलंय। अकोला आणि बाळापूर तालुक्यातील खारपाण पट्ट्यातील गावांसाठी तेल्हारा तालुक्यातील वान प्रकल्पातून पाणी आरक्षण देण्याचा प्रस्ताव आहे, हे आरक्षण कायम ठेवावं असा अभिप्राय जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यानं प्रहार पक्षाला धक्का बसलाय। राज्यातील अनेक धरणांनी तळ गाठल्यानं पाणी टंचाई निर्माण झाली आहे। पुणे जिल्ह्यात सुद्धा 18 धरणांनी तळ गाठलाय, त्यामुळे पुणेकरांना पाणी टंचाईच्या झळा बसण्याची शक्यता आहे। नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनानं केलंय। सांगली जिल्ह्यातील 3,934 शेतकऱ्यांनी राज्य सरकारकडे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कांदा अनुदान मिळण्यासाठी अर्ज दाखल केले। अद्याप सर्व अर्जांची पडताळणी पूर्ण झाली नसल्याचं स्पष्ट होत आहे, त्यामुळे अनुदान कधी मिळणार असा सवाल शेतकरी करू लागलेत। केंद्र सरकारने यंदा एकूण उत्पादनापैकी 17% हरभरा खरेदी केला, पण तरीही खुल्या बाजारात हरभरा भाव दबावतच आहेत। हरभऱ्याला आताही 4,500 ते 5,000 रुपयांचा भाव मिळतोय। अमरावतीमध्ये बोगस बियाणं विक्री करणाऱ्यांवर कृषी विभाग आणि गुन्हे शाखेनं कारवाई केली आणि या कारवाईत अंदाजे 4 लाख रुपयांच्या बियाण्यासह 9 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, तर एका आरोपीला अटक झाली आहे। नवी मुंबईकरांवरती पाणी कपातीचं संकट उभं ठाकलंय। नवी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मोरबे धरणाच्या क्षेत्रात अद्याप पाऊस झालेला नाही, त्यामुळे 2 दिवसात पाऊस न पडल्यास आठवड्यातून 2 दिवस विभागवार संध्याकाळचा पाणी पुरवठा बंद करण्याचा प्रस्ताव आहे। भरतीच्या काळात मुंबई शहरात समुद्राचं पाणी शिरू नये म्हणून पर्जन्य जलवाहिन्या विभागानं फ्लड गेट्सची यंत्रणा उभारली आहे। मुंबई किनारी रस्ता प्रकल्पांतर्गत वेगवेगळ्या पॅकेजेसमध्ये ही यंत्रणा कार्यरत होणार आहे। एकूण 16 फ्लड गेट्सच्या वापराच्या माध्यमातून मुंबईत भरतीच्या काळात शिरणारं पाणी रोखणं शक्य होणार आहे। राज्य सरकारनं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 प्रोत्साहनपर अनुदान देण्याची योजना कार्यान्वित केली आहे, मात्र धाराशिव जिल्ह्यातील 2,000 शेतकऱ्यांना अनुदानाची अद्यापही प्रतीक्षाच आहे। छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हिरव्या मिरचीच्या तोडणीला सुरुवात झाली असून सिल्लोडच्या आमठाणा बाजारामध्ये मिरचीची आवक सुरू झाली आहे। सध्या 800 ते 1,000 पोती मिरच्यांची आवक झाली असून मिरचीला प्रति क्विंटल 5 ते 6,000 रुपये भाव मिळतोय। जुन्नर तालुक्यातील साकोरी गावात भक्ष्याच्या शोधात असलेला आलेला बिबट्या विहिरीत पडला। वनविभागाला याबद्दल माहिती मिळताच वनविभागाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन या बिबट्याला विहिरीतून बाहेर काढला, त्यामुळे त्याचा जीव वाचलाय। बकरी ईद निमित्तानं कायदा आणि सुव्यवस्थेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक पार पडली। यावेळी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शिंदे फडणवीसांनी सुरक्षेचा आढावा घेतला, तर संबंधित अधिकाऱ्यांना सुव्यवस्थेबाबत सूचना दिल्या। तुळजा भवानी मंदिरात देवीला अर्पण केलेल्या दागिन्यांची मोजदाद सुरू आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मोजदाद बंद करण्यात आली होती। आतापर्यंत 207 किलो सोनं, 2,586 किलो चांदी तसंच 354 हिऱ्यांची मोजदाद झाली आहे। आणखी 8 ते 10 दिवस ही मोजणी प्रक्रिया सुरू राहणार आहे। दापोलीमध्ये डेंग्यू आजारानं थैमान खातलंय। हरणी आणि पाचपंढरी इथल्या रुग्णालयात डेंग्यूच्या 13 रुग्णांवरती उपचार सुरू आहे। दरम्यान डेंग्यू नियंत्रणासाठी आरोग्य विभागाकडून प्रयत्न सुरू आहेत। सोलापुरातील रेनगरच्या लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्यातील 15,000 घरं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नोव्हेंबरमध्ये मिळणार आहेत। गृहनिर्माण विभागाचे सहसचिव कुलदीप नारायण यांनी ही माहिती दिली। या अनुषंगाने या ठिकाणी लागणाऱ्या नागरी आणि अत्यावश्यक सेवा सुविधांसाठी युद्धपातळीवरती काम सुरू आहे। ज्येष्ठ महिन्यात अमावस्येला सांगलीत भावई यात्रेत जोगण्या उत्सवाला सुरुवात होते। तडकडताई भूताची आई असा गजर करत या तडकडीचं स्वागत केलं जातं। कुंभार घराण्याकडे तडकडीचा हा मान असतो आणि ही परंपरा गेल्या 250 वर्षांपासून सांगलीत सुरू आहे।
छत्रपती संभाजीनगर मध्ये सिद्धार्थ प्राणी संग्रहालयामध्ये वाघांना त्यांच्या बछड्यांना भेटण्यासाठी बछड्यांना ठेवण्यासाठी पुरेशी जागा नव्हती, मात्र त्यामुळे दोन वर्षांपासून वाघांचा पाळणा लांबवण्यात आला होता। मात्र मिटमिटा परिसरात 100 एकराहून अधिक जागेवरती भव्य सफारी पार्क उभारणी करण्यात येते आणि इथे वाघ अधिक लागतील, त्यामुळे आतापासूनच पाळणा हलवण्याचं नियोजन केलं जात आहे। चंद्रपुरात बापूपेठ भागातील रेल्वे लाईनवरील उड्डाणपूल बांधण्याची मागणी करण्यात आली। अर्धवट अवस्थेत बांधलेल्या पुलाचं काम 7 वर्षांपासून बंद पडले, त्यामुळे नागरिकांकडून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त होतोय। वर्ध्यात समृद्धी महामार्गावरून गुरांची तस्करी करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला। कारवाई 24 जनावरांसह 13 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय। दोन फरार आरोपींचा शोध सुरू आहे। राज्यात नव्या शैक्षणिक वर्षापासून 15 नवीन महाविद्यालयं खुली होणार आहेत। यासंदर्भात उच्च आणि तंत्र शिक्षण विभागानं मान्यता दिली। ही महाविद्यालयं कायम विना अनुदानित असणार आहेत। मुंबईत लहान मुलांमध्ये ॲडिनोव्हायरसचा संसर्ग होतोय। ताप, डोळे घसादुखी झाल्यास तत्काळ डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन तज्ज्ञांनी केलंय। ॲडिनोव्हायरसच्या नव्या व्हेरियंटमुळे श्वसनाचे आजार असलेल्या बालकांच्या संख्येत लक्षणीय वाढ होतीय। जेजे रुग्णालयातील नेत्ररोग विभाग पुन्हा सज्ज झालाय। दररोज 40 शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत। यासाठी नवीन तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक नियुक्त करण्यात आलंय। मध्य रेल्वेवरील 57 एक्सप्रेस गाड्यांमध्ये एचओजी तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे। डिझेल इंजिन असलेल्या ट्रेनला वीज पुरवठा केल्यानं दरमहा 15 कोटींची बचत होईल आणि डिझेल इंजिन असलेल्या ट्रेनमधील एसी, पंखे, लाईट्स इतर यंत्रणेला वीज पुरवठा केला जाईल। मुंबईतील चौपाट्यांवरती आणखी 26 जीवरक्षक तैनात केले जाणार आहेत। जुहू बीच इथल्या अपघातानंतर मुंबई महापालिकेनं हा निर्णय घेतलाय, त्यामुळे आता 6 चौपाट्यांवरती 120 जीवरक्षक तैनात असतील। बारामती इथे सकाळी 6 वाजता आयोजित कार्यक्रमाला विरोधी पक्षनेते अजित पवारांनी हजेरी लावली। यावेळी बोलताना अजित पवारांनी, आम्ही लहानपणी देशी खेळ खेळायचो, पण आता काही नवीन खेळ आले आहेत, हे खेळ जरा जपून खेळा असा सल्ला दिल्यावर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला। बारामतीत एन्व्हायरमेंटल फोरमकडून हॅपी स्ट्रीटचं आयोजन करण्यात आलं। विरोधी पक्षनेते अजित पवारांनी त्यांची धनुष्याच्या मदतीनं त्यांनी नेमबाजी केली। पश्चिम रेल्वेवरील खार ते गोरेगाव दरम्यान 6व्या मार्गिकेचं काम पूर्ण झाल्यानंतरही प्रवाशांना नव्या मार्गिकेवरून प्रवास करता येणार नाहीये। नव्या मार्गिकेच्या आराखड्यात इमारतीतील 3 घरं येत आहेत, मात्र घरमालक घरं रिकामी करण्यास तयार नसल्यामुळे 6व्या मार्गिकेवरील लोकलची धाव थांबली आहे। मुंबईतील प्रमुख 20 जंक्शनवरती एका विशिष्ट प्रकारची यंत्रणा बसवण्यात येणार आहे। ही यंत्रणा हॉर्नच्या डेसिबलची नोंद घेत सिग्नल लाल करायचा की हिरवा हे ठरवेल आणि त्यानुसार तत्काळ तसे बदल सिग्नल यंत्रणेत होतील। मुंबई महानगरपालिकेनं पूर्वीप्रमाणे रस्ते आणि पदपथ पाण्यानं धुण्याचा निर्णय घेतलाय। नवीन उपाययोजनांमध्ये रस्त्यावरची धूळ साफ करण्यासाठी ई पॉवर स्वीपरचा वापर केला जाणार आहे, तर पूर्वीप्रमाणे टँकरद्वारे रस्ते सफाई न करता स्प्रिंकलरद्वारे ही रस्त्यांची सफाई केली जाणार आहे। यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस दलाला जिल्हा नियोजन समितीमधून 29 वाहनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत। पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते या वाहनांचं लोकार्पण करण्यात आलं। मीरा भाईंदरमधील विविध भवन निर्माणावरून शिवसेना भाजप आमने-सामने आली आहे। शिवसेनेवरती भाजपचे माजी आमदार नरेंद्र मेहता यांचे मीम्स बनवून व्हायरल केल्याचा आरोप आहे। वेलकम आणि हेराफेरी सिनेमातील डायलॉगद्वारे मेहता यांची खिल्ली उडवण्यात आली आहे। पालघरमधील चिंचघर शेतकरी भवन सोसायटीच्या इमारतीचं उद्घाटन केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते पार पडलं। ग्रामीण भागात शेतकऱ्यांसाठी सोसायटी खूपच महत्वाची असल्याचं सांगितलं जात आहे। मुंबईच्या वरळी इथल्या एनएससीआय डोममध्ये ठाकरे गटाचा राज्यव्यापी मेळावा होणार आहे। या मेळाव्याला उद्धव ठाकरे संबोधित करतील। पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी उद्धव ठाकरे यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत। तसंच या मेळाव्यात नवीन नियुक्त्या केल्या जाणार असून उद्धव ठाकरे यांच्या पक्षप्रमुख पदावरती सुद्धा शिक्कामोर्तब केलं जाईल। खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी संजय राऊतांचा जोरदार समाचार घेतला। तुम्हाला सुरक्षा हवी होती तर तसं मुख्यमंत्र्यांना सांगायचं होतं, सरकारनं तुम्हाला 2 पोलिसांच्या गाड्या दिल्या असत्या असा खोचक टोला श्रीकांत शिंदेंनी राऊतांना लगावला। तसंच तुम्ही इतकं बोलता मग घाबरता कशाला असाही टोला त्यांनी लगावला। मुंबईच्या मरीन ड्राईव्ह इथल्या ट्रायडंट हॉटेलच्या इमारतीला आग लागली। इमारतीच्या वरच्या मजल्यावरून धुराचे लोट निघत असून आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे।
बार्शी सोलापूर मार्गावरती कासाराचा कोठा इथे ट्रक आणि बाईकचा भीषण अपघात झाला, यात बाईकवरच्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. संभाजीनगर जिल्ह्यातील चिखलठाणा परिसरात अवैधरित्या बायोडिझेल विक्री करणाऱ्यांवरती पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये 14,50,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोघांना ताब्यात घेण्यात आले. शहापूर तालुक्यातील खर्डी रेल्वे स्टेशन दरम्यान एका अज्ञात मुलीचा मृतदेह आढळला. या मुलीनं आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज असून अधिक तपास सुरू आहे. ज्ञानोबांची पालखी आज बाल्येहून लोणंदकडे प्रस्थान करणारे. पालखीचा लोणंदमध्ये 2 दिवसांचा मुक्काम असणार आहे, तर तुकोबांची पालखी आज उंडवडी गवळ्याची इथून बारामतीकडे प्रस्थान करेल. तुकोबांची पालखी शारदा विद्यालय इथे मुक्कामी असेल, तर संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात अजित पवार सहभागी होणार आहेत. अखेर विठ्ठल मंदिराच्या कार्यकारी अधिकारी पदाचा शोध संपलाय. राजेंद्र शेळके या उपजिल्हाधिकाऱ्यांना देवाची सेवा करण्यास संमती दाखवली आणि मंत्रालयाच्या विधी आणि न्याय विभागात त्यांनी पदभार स्वीकारला, त्यामुळे आता 20 महिन्यांपासून रिक्त असलेल्या खुर्चीवर पूर्णवेळ कार्यकारी अधिकारी मिळालाय. आषाढी यात्रेनिमित्तानं पंढरपुरात दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येनं येत आहेत आणि संतांच्या पालख्या देखील पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल मंदिरावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर स्वच्छ भारत अभियान आणि माझी वसुंधरा संकल्पनेतून पंढरपुरातील भिंतीवरती वेगवेगळ्या साधू संतांची बोलकी चित्र आणि पोर्ट्रेट साकारण्यात आले आहेत. भिंतीवरील साधू संतांची बोलकी चित्र भाविकांचं लक्ष वेधून घेत आहे. सिक्कीममध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. भूस्खलनामुळे रस्ते बंद आहेत. लष्कराकडून अडकलेल्या 3,500 पर्यटकांची सुटका करण्यात आली. विपर्जय चक्रीवादळानंतर राजस्थानच्या बडमेरमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आणि पावसामुळे सखल भागात पाणी साचलं असून जनजीवन विस्कळीत झालं. आयकर विभागानं पॅन आधार कार्ड लिंकसाठी 30 जूनपर्यंतची डेडलाईन दिली आहे. पॅन आधार लिंक न केल्यास बँक म्युच्युअल फंड खातं काढणं आणि इतर आर्थिक व्यवहार करण्यास अडचणींचा सामना करावा लागू शकतो. काश्मीरच्या उधमपूरमधील टांडे पार्कमध्ये वाढत्या तापमानामुळे हरणांच्या आरोग्यावरती परिणाम होतो. या पार्श्वभूमीवर वन्यजीव संरक्षण विभागाकडून हरणांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशच्या शहाजहापूरमध्ये लग्नात नाचताना एका मुलाचा मृत्यू झाला. हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. हिमाचल प्रदेशच्या चंबा इथल्या मनोहर हत्याकांड प्रकरणी हिमाचल प्रदेशात अनेक ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. या घटनेचा तपास एनआयएकडे सोपवावा अशी मागणी भाजपनं केली आहे. आफ्रिकेतील युगांडामध्ये सर्वात मोठा दहशतवादी हल्ला झालाय आणि शाळेत झालेल्या या हल्ल्यात 38 विद्यार्थ्यांसह 41 जणांचा मृत्यू झालाय. आयसिसशी संबंधित संघटनेवरती हल्ल्याचा आरोप करण्यात आलाय. इथे एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊयात पाहतारा न्यूज एडी लोकमत. लातूरमध्ये वाहतूक पोलिसांकडून ट्रॅफिक अँबॅसेडर मोहीम राबवली जाते. सामाजिक संस्थांच्या वतीनं चौकात चौकात वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती केली जाते. त्याचसोबत वाहन चालकांना गुलाब पुष्प भेट दिलं जात आहे. उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळतोय. शहरातील महाविद्यालयांमध्ये सुद्धा उपक्रम राबवला जातोय. उरण ते मुंबई दरम्यानची जलसेवा आता पूर्ववत करण्यात आली आहे. विपर्जय चक्रीवादळामुळे समुद्र खवळल्यामुळे ही जलसेवा बंद करण्यात आली होती आणि या मार्गावरील प्रवासी बोटी 1 तासाऐवजी 2 तासांनी सोडण्यात येणार असल्याचं मेरीटाईम बोर्डानं म्हटलंय. मुंबईच्या अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलावरील डिसेंबर महिन्यात हा पूल सुरू होणार आहे आणि या पुलाच्या 2 मार्गिका पावसाळ्यापूर्वी सुरू करण्यात येणार होत्या, मात्र नियोजित वेळेत पूल वाहतुकीसाठी सुरू होऊ न शकल्यामुळे या वर्षाअखेरीस पुलावरून वाहतूक सुरू करण्याचं उद्दिष्ट आहे. प्रिन्सेस स्ट्रीट ते वांद्रे वरळी सागरी सेतू दरम्यान आकाराला येत असलेल्या सागरी किनारा मार्गामुळे मुंबईकरांना 7.5 किलोमीटर लांबीचा नवीन सागरी पदपथ मिळणार आहे. हा पदपथ लांबीनं मरीन ड्राईव्ह इथल्या पदपथापेक्षा मोठा असेल. या पदपथालगत समुद्री भिंत बांधली जाणार असून त्यामुळे सागरी किनारा मार्गाचं संरक्षण होईल. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या मार्गातील 134.45 किलोमीटरचा उन्नत मार्ग बांधण्याचं कंत्राट एलएनटी कंपनीला देण्यात आलं. या बांधकामात या मार्गावरील महाराष्ट्रातील ठाणे विरार आणि बोईसर या 3 उन्नत स्थानकांचा समावेश आहे. त्यामुळे येत्या 4 वर्ष 2 महिन्यात राज्यातील ही 3ही स्थानकं आकार घेणार आहेत.
गेल्या दीड महिन्यांपासून सातत्यानं वाढणारे देशांतर्गत विमान प्रवासाचे दर अखेर आटोक्यात येताना दिसत आहेत. विविध मार्गांवरील विमान प्रवासाच्या दरात 10% तब्बल 50% घट झाली आहे. देशांतर्गत विमान प्रवास दरात घट होती असं घट होत असली तरी आंतरराष्ट्रीय प्रवास दराच्या किमतीत मात्र चढ्याच असल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये कचनेरजवळ ट्रक उलटला. या अपघातात चालकासह 4 जण जखमी झालेत. मुंबईहून जालन्याला जाताना वळणाचा अंदाज न आल्यानं चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. नवी मुंबईतल्या तळोजा कारागृहातील कैद्यांना दररोज दिवसाभर दिवसभरात अवघी अर्धी किंवा बादलीभर पाणी मिळत असल्याच्या आरोपाची उच्च न्यायालयानं गंभीर दखल घेतली आहे. तसंच कारागृहात मुबलक पाणी उपलब्ध केलं जातंय की नाही याची शहानिशा करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिवांना तळोजा कारागृहाची पाहणी करण्याचे आदेश दिले. एकीकडे राज्यभरात नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची चर्चा जोर धरत असताना दुसरीकडे मात्र शाळांच्या विद्यार्थी संख्येचं भयान चित्र समोर आलंय. राज्यभरात तब्बल 293 शाळांमध्ये एकही विद्यार्थी शिकण्यासाठी येत नाहीये तर 7,000 शाळांमधील विद्यार्थी संख्या केवळ 1 ते 10 या पटीत आहे. राज्यभरातून आयटीआय प्रवेशासाठी 1 लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या 1,05,000 गेली आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज करणं, अर्जात दुरुस्ती आणि प्रवेश अर्ज शुल्क माफ जमा करण्यासाठी 11 जुलैपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. 11 सप्टेंबरपर्यंत 1 सप्टेंबरपर्यंत प्रवेशाचे टप्पे पूर्ण होतील असं नियोजन करण्यात आलंय. तुमचा वैद्यकीय इतिहास डॉक्टरांना कळवा, यासाठी कागदपत्रांची फाईल सोबत बाळगण्याची गरज नाही. आरोग्य विभागानं त्यासाठी आभा हेल्थ कार्ड तयार केलंय. त्यावरती वैद्यकीय पार्श्वभूमी आणि उपचार याची माहिती संकलित केली जाईल. पुढील 1 वर्षात राज्यातील 12.5 कोटी जनतेचं हेल्थ कार्ड तयार केलं जाणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केली. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज वाल्हेहून लोणंदकडे प्रस्थान करणार आहे. पालखीचा लोणंदमध्ये 2 दिवसांचा मुक्काम असणार आहे. तर तुकोबांची पालखी आज उंदवडी गवळ्याची इथून बारामतीकडे प्रस्थान करेल. तुकोबांची पालखी शारदा विद्यालय इथे मुक्कामी असेल तर संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात अजित पवार सुद्धा सहभागी होणार आहेत. अखेर विठ्ठल मंदिराच्या कार्यकारी अधिकारी पदाचा शोध लागलाय. या शोध संपलाय. श्री राजेंद्र शेळके या उपजिल्हाधिकाऱ्यांना देवाची सेवा करण्याची संमती दाखवली आणि मंत्रालयाच्या विधी आणि न्याय विभागात त्यांनी पदभार स्वीकारला. त्यामुळे आता 20 महिन्यांपासून रिक्त असलेल्या खुर्चीवरती पूर्णवेळ कार्यकारी अधिकारी मिळालाय. आषाढी यात्रेनिमित्तानं पंढरपुरात दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येनं येत आहेत. संतांच्या पालख्या देखील पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्यात. श्री विठ्ठल मंदिरावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मुंबईच्या वरळी इथल्या एनएससीआय डोममध्ये ठाकरे गटाचा राज्यव्यापी मेळावा होणार आहे. या मेळाव्याला उद्धव ठाकरे संबोधित करतील. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तसंच या टॉप 18 प्रायोजन